Hello dear students, welcome to the mock test ninth physics solutions, and let's start with the first question. Constant torque of 31.4 Newton is exerted on a wheel. Angular acceleration is given. Find moment of inertia. Tau is equal to I alpha. 31.4 is equal to 4 pi alpha. Sorry, alpha is 4 pi. So आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायचं आहे. पाय ची व्हॅल्यू 3.14 असते. सो हा क्लिअरली 10 चा होईल आणि 10 बाय 4 इज 2.5 kg मीटर स्क्वेअर SI युनिट्स मध्ये. आन्सर इज सी. क्वेश्चन नंबर 2. इजी वाले क्वेश्चन से थोड़े फास्ट सॉल्व करें, जो डिफिकल्ट है त्याला एक्सप्लेन करें. चार्ज पार्टिकल इज सस्पेंडेड इन इक्विलिब्रियम इन युनिफॉर्म वर्टिकल फील्ड ऑफ इंटेंसिटी ई दिला आहे आणि मास ऑफ द पार्टिकल इज गिवन अँड विचारला आहे की एक्सेस नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऑन वन पार्टिकल आर रिस्पेक्टिव्हली. चार्ज अँड एक्सेस नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती आहेत, चार्ज किती आणि एक्सेस नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती आहे. ओके, सो क्लिअरली ऑब्विसली इथे चार्ज सस्पेंडेड आहे इलेक्ट्रिक फील्ड मध्ये, सो त्यामुळे इथे वेट इलेक्ट्रिक फील्ड अशी अपवर्ड आहे आणि वेट mg खाली आहे आणि इलेक्ट्रिक फोर्स वरती आहे. सो mg आणि इलेक्ट्रिक फोर्स सेम असतील, mg आणि इलेक्ट्रिक फोर्स सेम असतील तरच तो जाऊन इक्विलिब्रियमला अटेंड करेल. ओके, सो इफ अ चार्ज पार्टिकल इज सस्पेंडेड, सस्पेंडेड म्हणजे तो मध्ये इथे सस्पेंडेड आहे इन इक्विलिब्रियम म्हणजे नेट फोर्स 0 आहे. इफ वर्टिकल इलेक्ट्रिक फील्ड इज गिवन 2000 अँड चार्ज आणि मास आणि जी ची व्हॅल्यू 10 दिली आहे. आपल्याला विचारले व्हॉट इज द चार्ज ऑन द पार्टिकल. सो आपण सगळ्या व्हॅल्यूज पुट केल्या. 9.6 into 10 raised to minus 16 kg. G is 10. Charge we don't know. This is 2 into 10 raised to 4. 10 raised to 4, 10 raised to 16 ला 10 raised to minus 20 करेल इकडे आल्यावरती लेफ्टला आणि हा 10 त्याला 10 raised to minus 19 करेल. minus 19 2 ने डिवाइड केलं तर 4.8 into 10 raised to minus 19 कुलॉमचा चार्ज आला पाहिजे. चार्ज एवढा आहे म्हणजे क्लिअरली 3 इलेक्ट्रॉनचा चार्ज आहे. ओके, ऑप्शन मध्ये बघूनच कळत होतं की 1 इलेक्ट्रॉन एक्सेस असेल तेवढा चार्ज नाही पॉसिबल, 2 इलेक्ट्रॉन असेल तर नाही पॉसिबल. सो 3 इलेक्ट्रॉनलाच मॅच होत होता आन्सर. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी फॉर क्वेश्चन नंबर 2. लेट्स मूव टू द थर्ड वन. स्टॉपिंग पोटेंशियल दिला आहे वेवलेंथ लॅम्बडा असताना. इफ द सेम सरफेस इज इरेडिएटेड विथ डबल वेवलेंथ, आता डबल वेवलेंथ केली तर एनर्जी ड्रॉप्स टू हाफ. स्टॉपिंग पोटेंशियल 1.6 बनतोय. सो बघा आधी एनर्जी h न्यू आहे किंवा एच सी बाय लॅम्बडा आहे, त्यावेळेस वर्क फंक्शन प्लस 4.8 एवढी त्याचा स्टॉपिंग पोटेंशियल होता म्हणजे कायनेटिक एनर्जी 4.8 ev होती. आता काय केलंय, आता याला हाफ करून टाकले, वेवलेंथ डबल केल्यामुळे हा हाफ झाला. सो वर्क फंक्शन तोच राहणार, हा बनतोय 1.6. तुम्हाला विचारले थ्रेशहोल्ड वेवलेंथ काय असणार. थ्रेशहोल्ड वेवलेंथ काय असणारे विचारली आहे. थ्रेशहोल्ड वेवलेंथ कशी काढायची तर हा फाय 1 काढायची. त्या फायला मी डिलीट करतो फाय नॉटला आणि त्याला एच सी बाय लॅम्बडा नॉट लिहून टाकतो. एच सी बाय लॅम्बडा नॉट, एच सी बाय लॅम्बडा नॉट. आपल्याला सबट्रॅक्ट करताना हा टर्म निघून गेला पाहिजे. सो मी काय करतो, आय विल मल्टिप्लाय दिस इक्वेशन विथ 3 सो इट बिकम्स 4.8 अँड नाउ इफ आय सबट्रॅक्ट दिस, त्या दोन इक्वेशनला सबट्रॅक्ट केलं तर 3/2 minus 1 is half hc by lambda is 3 minus 1 is 2 hc by lambda naught. Threshold wavelength is asked, so hc cancel, cross multiply केलं तर lambda naught is equal to 4 lambda. ऑप्शन जो येतोय that is C. हा क्वेश्चन ऍक्च्युअली प्रीवियस कुठल्या तरी सीईटी ला पीवायक्यू मध्ये तुम्हाला सापडेल असाच क्वेश्चन एक्झॅक्टली. अँग्युलर वेलोसिटी increases from 1200 to 3120 rpm in 16 seconds. अँग्युलर ऍक्सेलरेशन किती. Angular acceleration is change in omega by time आणि ओमेगा मध्ये 2 पाय कॉमन काढला तर आरपीएम 3120 minus 1200 आरपीएम असल्यामुळे डिवाइड बाय 60 करतो मी आणि टाइम आहे 16 सेकंड्स. म्हणजे हर्ट्स मध्ये पाहिजे ना, ही फ्रिक्वेन्सी हर्ट्स मध्ये पाहिजे तरच चाललं असतं. सो 2 पाय बाय 16 what is 3120 minus 3120 minus 1200 is 0 to 31 minus 12 is 19. 1920 upon 60. 16 1 जा 16 2 जा 32 120 येतं. हे 2 जा आन्सर येतं 4 पाय रेडियन पर सेकंड स्क्वेअर इज द अँग्युलर ॲक्सेलरेशन. क्वेश्चन नंबर 4 आन्सर इज B. Fifth question. Two concentric circular coils of radius r and 2r carry current I and 2I in same direction. The resulting magnetic field will be at the center of the coil. पहिलाचा रेडियस I आहे, r आहे, करंट I आहे. दुसऱ्याचा कॉन्सेंट्रिक म्हणजे सेंटर तोच आहे, रेडियस 2r आहे बट करंट पण डबल आहे. पण आपल्याला माहिती आहे मॅग्नेटिक फील्डचा फॉर्म्युला म्यू नॉट I बाय 2r असतो.
सो पहिल्या केसमध्ये करंट आय आहे, रेडियस आर आहे, फर्स्ट मॅग्नेटिक. दुसरी मॅग्नेटिक फील्ड म्यू नॉट 2I, करंट डबल आहे, रेडियस पण डबल आहे, तसं पण 2 कॅन्सल होणार आहे. सो दोघांची मॅग्नेटिक फील्ड इक्वल आहे. दोघांना ऍड करायचं का सबट्रॅक्ट करायचं, तर करंट सेम डिरेक्शन मध्ये असल्यामुळे ते विल असिस्ट इच अदर, ऍड करायचंय. सो म्यू नॉट आय बाय 2R प्लस म्यू नॉट आय बाय 2R इज म्यू नॉट आय बाय आर. ऑप्शन इज ए फॉर क्वेश्चन नंबर 5. Sixth question. A bomb is at rest. Okay. A bomb at rest explode होत असेल into the same masses. Moment of inertia of, एक मिनिट इथे दिलंय बॉम्ब ऍट रेस्ट एक्सप्लोड्स इनटू 3 पार्ट्स असं पाहिजे होतं. बट इवन तो पुढे क्वेश्चन वाचल्यावरती कळतंय ते 3 पार्ट मध्ये तो एक्सप्लोड झाला. सेम मासेस, एकाचा मोमेंटम आय च्या डिरेक्शन चाललाय -2pI, दुसऱ्याचा मोमेंटम जे च्या डिरेक्शन चाललाय pj, तिसऱ्याचा मोमेंटम काय होईल, तिसऱ्याचा मोमेंटम अशा डिरेक्शन मध्ये गेला पाहिजे की तो या सगळ्यांचा नेट झिरो होईल. सो मोमेंटम ऑफ थर्ड पार्टिकल विल बी सच दॅट मोमेंटम ऑफ थर्ड प्लस pj minus 2pi should be 0. Net should be 0. So P3 should be, momentum of third should be 2pi minus pj. So what should be the magnitude? It's a magnitude किती आला पाहिजे? Under root 2p square, that is 4p square plus minus p square is p square. Root 5p answer A आला पाहिजे. Magnitude काढलाय. Initially rest ला होता, म्हणजे final momentum should be equal to initial momentum. It should be at rest. Determine the lowest frequency of light that causes the emission on the metal surface. Work function दिले. Lowest frequency विचारली. Work function 1.65 इलेक्ट्रॉन वोल्ट दिले, 1.6 10 to -90. ओके. एनर्जी मिळाली मला is equal to h nu, 6.63 into 10 to -34 into nu. 34 इकडे आला ना, 34 तर तो 10 to 15 करेल. हा 1.6 into 1.6 जवळपास 1.6 into 1.65 आहे आणि हा खाली 6.63 आहे. हा लगभग 1 जा आणि 4 जा लगभग. सो 4 अपॉन 1, 1.6 अपॉन 4 हा लगभग 0.4 जा आहे. सो 0.4 into 10 to 15 म्हणजे 4 into 10 to 14. आन्सर येणार आहे बीटा फॉर दिस क्वेश्चन. आन्सर इज बीटा. बेसिकली फ्रिक्वेन्सी विचारली, थ्रेशोल्ड. PN junction is said to be in forward bias when positive is connected to higher potential, negative is connected to lower potential. असं काही आन्सर आहे. P is positive, N is negative. P makes negative, नहीं. P and both are negative, both are negative. एकदम सिंपल है, A आंसर. Orally solve. Question number 9. An inductive circuit contains resistance 10, inductance 2, AC voltage frequency सगळं दिलंय. करंट किती असेल पहिले Z काढून घेऊ. Z is under root R square plus XL square. XL किती असतो, ओमेगा L असतो. ओमेगा आहे 2 पाय into 60 आणि L 2 पाय into 60 फ्रिक्वेन्सी आहे बघा, आणि L किती आहे 2. सो याला मल्टिप्लाय केलं ना तर 60 2 जा 120 2 जा 240 पाय येतो, 240 पाय. सो 240 पायचा स्क्वेअर करत बसला तुम्ही तर तुम्हाला एक गोष्ट समजून जाईल की हा नंबर खूप मोठा आहे, खूप मोठा. हा नंबर खूप मोठा आहे आणि त्या खूप मोठ्या नंबरमुळे हा निग्लेक्ट करता येईल आपण 10. सो याचा रूट ऑलमोस्ट 240 पायच राहणार, फरकच नाही पडणार. ऑलमोस्ट 240 पाय राहणार, ऑलमोस्ट. त्यामुळे जर आपण कॅल्क्युलेट करायला गेलो की करंट किती फ्लो होणार, तर करंट असतो ईएमएफ अपॉन इम्पेडन्स. ईएमएफ 120 आहे, इम्पेडन्स 240 पाय आहे. हा लगभग 1/2 पाय येतोय. 1/2 पाय 1/6.28 आणि 1/6 इज 0.1 जा 0.16 असं काहीतरी येते आन्सर. डेल्टा आन्सर येणार. हा तुम्ही रूट काढूच नका. हा 10 इज नेग्लिजिबल इन फ्रंट ऑफ दिस. ओके, सो आन्सर इज डेल्टा. Let's move to the next question. 10th question. Which of the following is the correct expression of R versus H? Inverse proportionality है, rectangular hyperbola चा ग्राफ पाहिजे. असा कोणता ग्राफ असेल तर तो टिक करूया. D correct. Yes. 11th. Magnetic moment is given, mass is given, density is given, intensity of magnetization mz is asked. It is m net upon volume. But volume can be written as mass upon volume is density. So mass upon density is volume. So density वर जाईल, mass खाली राहील, m net वरती आहेच. So density 7.9 10^3. टेक्स्टबुक मधला क्वेश्चन वाटतं. m net 2.5 आणि mass 6.6 10^3. 10^3 10^3 जातो. ओके. 11 हे 6.6 7.9 हे सगळं सॉल्व करायचं आहे.
एक मिनिट 10⁻³ आहे, 10⁻³ आहे. डेन्सिटी डेन्सिटी कॅन्सल झाली. व्हॉल्यूम ठीक आहे. लेट अस चेक पहिले नंबर तरी करेक्ट आहेत का बघूया. ठीक आहे. हे ऑलमोस्ट 8 घेतो मी. 8 अडीच जा 8 अडीच जा 20 अँड 6.6 6.6 इज ॲक्च्युअली 20/3. 20 जाईल 3 वरती जाईल. सो 3 आन्सर येतात. आता हे एक कुठला तरी 10⁻⁻ वगैरे असेल प्रॉब्ली. हा तर नसेल, हा असू शकतो 10⁻³ मध्ये. सो जो वरती जाऊन +3 होऊन 6 झाला असता. सो 10⁻6 सगळीकडे दिले. सो 3 वाला ऑप्शनच मोस्ट अप्रोप्रिएट आहे, कन्सिडरिंग की प्रिंटिंग मिस्टेक आहे. 12 मोलर स्पेसिफिक at constant pressure 7/2. Okay, constant pressure is 7/2 R. Ratio of molar specific heat at constant pressure to constant volume किती असेल? Cv काय असेल? Cp minus Cv is R. So Cv will be याच्यात मायनस R करा 5/2 असेल. So Cp/Cv 7/5 असेल. सिंपल. आन्सर इज बीटा. 13 सेकंड पेंडुलम मध्ये मास इज 30 ग्रॅम. मास चेंज केलं, टाइम पिरियडला फरकच नाही पडत. माहिती आहे आपल्याला सेकंड पेंडुलमचा टाइम पिरियड विल रिमेन सेम इंडिपेंडेंट ऑफ मास असते. ट्यूनिंग फोर्क फ्रिक्वेन्सी 300 हर्ट्ज प्रोड्युसेस 5 बीट्स विथ अनदर फोर्क. 300 वाला त्याच्याबरोबर 5 बीट बनवतो, म्हणजे एकदा 305 असेल किंवा 295 असेल, कॉमन सेन्स 5 बीट बनवतो. 5 बीट. आता म्हणतात इफ वॅक्स इज ऍडेड ऑन द आर्म ऑफ नोन, त्याच्यावरती वॅक्स पुट केलं म्हणजे जे प्रॉन्स जाड केले त्याची फ्रिक्वेन्सी कमी होणार, लक्षात ठेवा. ते म्हणतात तर त्यामुळे बीट्स डिक्रीज झालेत. आता जर याची फ्रिक्वेन्सी कमी होणार तर याच्यापासून तर दूर जाईल ती, म्हणजे हे आपलं उत्तर असेल तर आपले बीट्स वाढले पाहिजे. हा 299 298 असं जाईल. याच्यापासून तर बीट्स वाढतायत, बीट्स कमी झालेत ते म्हणतात, म्हणजे ह्याच्या जवळ चाललाय तो बीट्स. हा उत्तर असेल तरच बीट्स कमी होऊ शकतात. सो ओरिजिनल फ्रिक्वेन्सी ऑफ अननोन ट्युनिंग फोर्क शुड बी 295, तरच तो बीट्स कमी करू शकेल त्याच्याबरोबर जाऊन. स्टँडर्ड क्वेश्चन्स आहेत हे खूप. नेक्स्ट, रेझिस्टिव्हिटी ऑफ वायर इज दिस, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इज दिस. रेझिस्टिव्हिटी इंटू एरिया केलं जर तुम्ही काय मिळणार तुम्हाला? तुम्हाला रेझिस्टन्स पर युनिट लेंथ मिळेल ना. रेझिस्टन्स पर युनिट लेंथ नाही रे, रो रेझिस्टिव्हिटी काय असतं? RA/L. ओके. आणि जर तुम्ही त्याला डिवाइड बाय एरिया केलं तर जाऊन तुम्हाला रेझिस्टिव्हिटी पर युनिट लेंथ मिळेल. सो resistivity per unit length 40 into 10 raised to minus 8 upon area केला 8 into 10 raised to minus 6, you get 5 into 10 raised to minus 2. This is what? हे काय आहे? हे आहे resistance per unit length. सिग्मा मिळाला आपला सिग्मा. करंट जर काही 0.2 एम्पियर असेल तर व्हॉट इज द पोटेन्शियल ग्रेडियंट? पोटेन्शियल ग्रेडियंटचा फॉर्म्युला I सिग्मा असतो. 0.2 into 5 into 10 raised to minus 2. हे आन्सर येईल 1 into 10 raised to minus 2. 1 into 10 raised to minus 2 म्हणजे बीटा. पोटेन्शियल ग्रेडियंट I सिग्मा. 16 A solenoid has 2000 turns N 2000 turns. ओके. अँड लेंथ त्याची आहे 0.3 मीटर. एरिया दिलाय 1.2 into 10 raised to minus 3 आणि 3000 tons is wound around the central section. A coil of 3000, दुसरी कॉईल आहे 300 टर्न्सची, म्हणजे N2 आहे हा N1. पहिल्या कॉईलचा आहे, दुसऱ्या कॉईलचा N2. आता इफ इनिशियल करंट इज 2 एम्पियर इन सोलेनॉइड इज रिव्हर्स्ड इन दिस मेनी सेकंड्स, कॅल्क्युलेट द EMF. सगळ्यात पहिलं हा म्युच्युअल इंडक्शनचा क्वेश्चन आहे. E इज इक्वल टू M/dt वरती बेस्ड आहे. आधी M काढावा लागेल. M कसा काढायचा? तर M चा फॉर्म्युला आहे μ0 N1 N2 अपॉन L इंटू एरिया. आता μ0 N1 N2 अपॉन L इंटू एरिया हा M काढून इथे टाकला तर EMF मिळणार. M काढून घेऊयात. μ0 आहे 4.10⁻⁻⁷. N1 N2 आहे 300 इंटू 2000, दॅट इज 6 इंटू 10⁻². ह्याचे 2 झिरोज, ह्याचे 3 झिरोज, 5. एरिया किती आहे? 1.2 10⁻³ अपॉन लेंथ किती आहे? 0.3. सो 0.3 4 जा 1.2 असतं. 4 6 जा 24, 24 into 4 pi is 96 pi into 10⁻⁻5 येईल. कसं काय -5 माहिती का? -7 -3 is -10, -10 plus 5 -5. सो M मिळाला 96 pi into 10⁻⁻5 आणि di/dt किती आहे? 2 एम्पियर करंट चेंज होतोय 0.25 सेकंड मध्ये, म्हणजे 1/4 सेकंड मध्ये.
1/4 चा 4 वरती जाईल तो 8 होऊन जाईल. सो 8 इंटू 9, 8 इंटू 9 16. 96 ला मी काय करतो 100 पकडतो. 100 चे 2 0 कॅन्सल करूया. 10⁻³ मिळतो. सो मग 8 पाय राहील फक्त 8 पाय. 8 पाय साधारण तुम्हाला माहिती असेल तर 25 असतं. 25 असतं ना 8 पाय. 25 येस 25 असतं. करेक्ट 25. 25 मध्ये आन्सर नाही येत. कॅल्क्युलेशन मध्ये कुठेतरी झोल झाला. 4 4 जा 16, 16 6 जा 96. दॅट इज ऑल्सो करेक्ट. कॅल्क्युलेशन मिस्टेक आहे काहीतरी. त्यांनी कसं सॉल्व्ह केलं बघूया. म्यू नॉट n1 इंटू ए अपॉन एल बरोबर. म्यू नॉट ची व्हॅल्यू टाकली, ए बी ए टाकले, हे टाकले, हे सगळं सेम केलं. ओके ओके हां हां ओके ओके. इनिशियल करंट 2 अँपिअर आहे. इट इज नॉट मेड 0. इट इज रिव्हर्स्ड. म्हणजे 2 अँपिअरचा -2 अँपिअर केलाय. म्हणजे चेंज घ्यायचा ना करंट. di/dt म्हणजे चेंज असतो रे. इथे मी 2 घेतला, इथं 4 घेतला पाहिजे. 4 कळालं का. इट इज नॉट मेड 0. करंटला 0 नाही केलं, करंटला रिव्हर्स केलं. व्हेन यू रिव्हर्स द करंट तर 2 अँपिअर बिकम्स -2 अँपिअर. सो चेंज इन करंट 4 अँपिअर बनतो आणि देअरफॉर आपला आन्सर 25 आलेलं ना त्याचं डबल होणार. 50 आन्सर येणार. 50 ओके. 50 इंटू 10⁻³ होतं तर 50 मिली अँपिअर बनून जातं. दॅट इज 48 मिली अँपिअर. आपण अप्रॉक्सिमेटली केलेलं. 16th क्वेश्चनचा आन्सर तसंच करायचं आहे, फक्त तिथे चेंज इन करंट मी रॉंग घेतला होता. तो प्लीज मेक शुअर की तो तुम्हाला घेताना डबल घ्यायचा आहे. ड्युरिंग adiabatic expansion 2 mole of gas internal energy was found to decrease by 100. इंटरनल एनर्जी डिक्रीज बाय 100 म्हणजे -100. वर्क डन बाय द सिस्टम किती असेल. आता एडियाबॅटिक प्रोसेस मध्ये Q0 असतो. सो डेल्टा U प्लस W इज 0. सो हा जर का -100 असेल ते शुड बी +100. सो आन्सर इज +100. सिंपल. एडियाबॅटिक म्हणल्यावरती काही गामा बिमा येतो का वाटलं मला, बट इट वॉज व्हेरी स्ट्रेट फॉरवर्ड. 3 equal forces are placed, 3 equal charges are placed. If the force between 1 and 2 is 1 F12 and 1 and 3 are F13, then the ratio of F12 and F13. आता कोण 1 आणि कोण 2 हेच माहित नाही. कोण 1 आणि कोण 2 हेच माहित नाही. आता जस्ट अज्युम करूयात हा 1 2 3 आहे. तर 1 2 मध्ये फोर्स असेल Q1 Q2 K Q1 Q2 बाय R², whereas F13 मध्ये असेल K Q1 Q2 बाय हे डिस्टन्स √2 R आहे. सो √2R² इज 2R². सो रेशो घेतला ना तर 2:1 रेशो येईल. हा फोर्स जास्त, हा फोर्स कमी. 2:1 उत्तर येईल. आन्सर सी येईल त्या क्वेश्चन मध्ये. अज्युमिंग 1 2 3. तेव्हा सर 1 2 3 का नाही, एक लक्षात ठेवा, इधर गिव्ह क्लॉकवाईज और अँटी क्लॉकवाईज. एक तर क्लॉकवाईज द्या किंवा अँटी क्लॉकवाईज द्या. ओके 1 2 3 असं आपण सिक्वेन्स अज्युम करूयात. आयडियली द्यायला पाहिजे. Next question is 19th question. Wavelength of yellow sodium light is this much. What is the wave number? Wave number हा याचा रेसिप्रोकल घ्यायचा फक्त. 1/5.896 into 10⁻⁷. Wave number is reciprocal of wavelength. 10⁷ वर जाईल. पर मीटर मध्ये उत्तर येईल 5.896. पर सेंटीमीटर मध्ये पाहिजे असेल तर 100 सेंटीमीटर लिहावं लागेल. 10⁵ बनेल. सो 10⁵ म्हणजे 10⁵ म्हणजे 50 अपॉन 5.896 ला मी 6 लिहून टाकतो. 6 1 जा 6 4 राहील 4. आता हे ऍक्च्युअली कॅल्क्युलेशन्स थोडेसे प्रॉपरली करावे लागते. यू हॅव टू टेक प्रॉपर डिव्हिजन. त्याचं डिव्हिजन प्रॉपरली करावं लागेल. 1/5.896 आणखी हे रफली 6 घेतलं तर 16 वगैरे आन्सर येतं. आणि 16 मध्ये पण आन्सर आहे, 17 मध्ये पण आन्सर आहे. ओके सो हे प्रॉपरली एकदा डिव्हिजन करावं लागेल. मेथड कळाली असेल तर तुम्हाला डिव्हिजन प्रॉपर करण्याची गरज आहे. दॅट्स इट. आणि आन्सर सी दिलाय. 16 वालाच बरोबर आहे. आन्सर इज सी फॉर दिस क्वेश्चन. बेसिकली फॉर्म्युला तुम्हाला माहिती असला पाहिजे वेव्ह नंबरचा. आयडियल गॅसेस व्हॉल्यूम एवढं 300 केल्विन. इट इज हिटेड सो दॅट व्हॉल्यूम बिकम्स 2V म्हणजे 600 सॉरी आधी V0 व्हॉल्यूम आहे. इट इज हिटेड एट कॉन्स्टंट प्रेशर, व्हॉल्यूम बिकम्स 2V0. फायनल टेम्परेचर किती असेल. कॉन्स्टंट प्रेशर आहे ना, V इज इक्वल टू nRT. इफ द प्रेशर इज कॉन्स्टंट, तुम्ही व्हॉल्यूम डबल कराल तर टेम्परेचर डबल होणार. सो टेम्परेचर डबल होणार म्हणजे 300 केल्विनचं 600 केल्विन होणार. 600 केल्विन म्हणजेच 327 डिग्री सेल्सिअस. कॉन्स्टंट प्रेशर इज आयसोबॅरिक प्रोसेस.
फाइंड द रेशियो ऑफ लॉन्गेस्ट टू शॉर्टेस्ट वेवलेंथ ऑफ ब्रॅकेट सिरीज. ब्रॅकेट सिरीज साठी 1 बाय लॅम्बडा लॉन्गेस्ट किती असतो r 1 बाय 4 स्क्वेअर मायनस 1 बाय 5 स्क्वेअर शॉर्टेस्ट सॉरी लॉन्गेस्ट आणि शॉर्टेस्ट काय असतो r 1 बाय 4 स्क्वेअर. मला लॉन्गेस्ट टू शॉर्टेस्ट पाहिजे ना सो मी इक्वेशन 2 बाय 1 करतो. सो 1 बाय लॅम्बडा शॉर्ट अपॉन 1 बाय लॅम्बडा लॉन्ग म्हणजेच लॅम्बडा लॉन्ग बाय शॉर्ट विल बी this upon this r cancel 1 by 4 square upon 1 by 4 square minus 1 by 5 square. 1 by 4 square minus 1 by 5 square is 1 by 16 by 1 by 25. 25 minus 16 is 9. 9 upon 16 into 25 and this is 1 by 16. 16 is 25 will go up. 25 by 9 is the correct answer. 25 by 9 is the correct answer for wavelength shortest to longest. Formula based question. Simply put the values. माहिती पाहिजे ब्रॅकेट म्हणजे कोणती सिरीज. 22 टू गेट आउटपुट 1 कोणता इनपुट बरोबर आहे. ओके कोणतं इनपुट बरोबर आहे. इथे जर काही 1 हवा असेल एक तर फिक्स हा अँड गेट आहे ना 1 पाहिजे म्हणजे हा तर 1च पाहिजे हा 0 असून चालणारच नाही. सो हा 1 पाहिजे हा शक्य नाही हा 1 पाहिजे हा शक्य नाही सी तर 1च पाहिजे. आता इथून येणारा पण 1 पाहिजे तरच 1 1 1 देतो. आता इथून येणारा 1 कधी असेल और एक पण 1 असेल तरी चालणार. एक पण 1 दोन्ही 0 नाही चालणार. दोन्ही 0 नाही चालणार. सो आन्सर एच बरोबर आहे. एक तरी 1 असेल तरी और मधनं 1 येईल 1 आणि 1च 1 देईल. आन्सर इज ए. 23 ball of mass 0.2 kg is whirled in horizontal circle of radius 1 meter. Initial 10 rpm. Constant radius. Tension is reduced to 1/4. Then what is the new speed? आता टेन्शनचा फॉर्म्युला असतो एम आर ओमेगा स्क्वेअर. इथं सिन्स आरपीएम मध्ये स्पीड दिली आय एम युजिंग दिस. टेन्शनला 1/4 करायचं असेल ना तर एक तर मासला चेंज करा नाही करत आहे. रेडियसला चेंज करा नाही करत आहे. ओमेगाला चेंज करा. ओमेगा स्क्वेअर 1/4 करायचं म्हणजे ओमेगा 1 हाफ करावं लागेल. सो ओमेगा 1 हाफ म्हणजे तुम्हाला बेसिकली आरपीएम ला 5 करावं लागेल. त्यावेळेस जाऊन तुमचं आपोआपच ओमेगा स्क्वेअर 1/4 आणि टेन्शन 1/4 होईल. क्वेश्चन नंबर 24. Two satellites A and B circulating around Earth at height r and 2r. Then the ratio of kinetic energy. Kinetic energy is gmm upon 2r असा फॉर्म्युला असतो. सो एक हाईट r वरती आहे सो gmm upon r plus h केला ना तर तो 2r येईल आणि दुसरा gmm upon हाईट 2r वरती म्हणजे तो 3r येईल. सो कायनेटिक एनर्जीचा रेशिओ विचारलाय. सो रेशिओ काय येईल gmm कॅन्सल r कॅन्सल 1 by 4 upon 1 by 6. 6 by 4 is 3 by 2. 3 by 2 is the answer. 24. So beta. Liquid drop diameter दिले आहे excess pressure. Excess pressure is 2t by r. So clearly inversely proportional to diameter किंवा radius आहे. So excess pressure चा ratio will be diameter चा ratio च्या reciprocal उलटा. So 1.5 by 1 येईल. 1.5 by 1 is 3 by 2. 1.5 म्हणजेच 3 by 2. Answer is theta. Next is 26th. The gas expands at this pressure. Find the work done. Okay, एवढं एक्सपान्शन होतंय एवढ्या प्रेशरच्या अगेन्स्ट. गॅस एक्सपांड्स 0.25 मीटर क्यूब at this pressure. Just multiply it. You will get 250 joule. 0.25 into 10 raised to 3 म्हणजे 1000. झालं की आन्सर theta. Question number 27. A closely wound flat circular coil of 25 turns diameter एवढा carries एवढा current. Flux density at the center is म्हणजे magnetic field at the center is mu naught I upon 2r हा फॉर्म्युला. 4 pi into 10 raised to minus 7. 4 pi into 10 raised to minus 7. I 4 upon 2 radius is 5 centimeter 10 raised to minus 2. हे 10 raised to 1 होईल. 10 raised to minus 2 ला 10 raised to minus 1 करेल तो 10 raised to minus 1 ला 10 raised to minus 6 करेल. हा 16 पाय बनेल. 16 पाय 50 असतो. 50 into 10 raised to minus 6 म्हणजे 5 into 10 raised to minus 5 असा आन्सर आला पाहिजे. मी काही चुकीचं केलं आहे का. नंबर ऑफ टर्न्स विसरलोय मी. 5 into 10 raised to minus 5 नंबर ऑफ टर्न्स 25 आहेत into 25. So 125 into 10 raised to minus 5. So that is 1.25 into 10 raised to minus 3 Tesla. बीटा. n विसरलो मी. नंबर ऑफ टर्न्स पण आहे 25. मी तर एका टर्न साठी काढलं होतं. Two droplets merge to form a large drop. Two
ड्रॉपलेट्स मर्ज टू फॉर्म अ लार्ज ड्रॉपलेट. इन दिस प्रोसेस वी नो दॅट दोन ड्रॉप जेव्हा मर्ज होऊन मोठा ड्रॉप होईल तर एरिया कमी होईल. एरिया कमी होईल म्हणजे सरफेस एनर्जी कमी होईल. सरफेस एनर्जी रिलीज होऊन जाईल. इट विल बी लिबरेटेड. कमी झाली एनर्जी म्हणजे लिबरेट झाली उरलेली. 29. A current of 10 ampere is flowing in a wire of 1.5 meter placed in the uniform magnetic field. Force acting is 15 न्यूटन. BIL असतो फोर्स काय BIL साइन थीटा. सो त्यांनी म्हटलं की फोर्स 15 न्यूटन आहे. मॅग्नेटिक फील्ड 2 टेस्ला आहे. करंट 10 एम्पियर आहे. लेंथ इज दीड. साइन थीटा काढा असा प्रश्न आहे. हे दीड इंटू 10 इज 15. 15 15 कॅन्सल. साइन थीटा इज हाफ. थीटा इज 30 डिग्री. सिंपल. BIL साइन थीटा. सगळे फॉर्म्युले जरी नीट केले ना तरी स्कोर चांगला येणार आहे बघा. वाय ऑल्टरनेटिंग करंट कॅन नॉट बी मेजर्ड बाय डीसी. डीसी एमीटरचा उपयोग जो असतो डीसी तो काय करतो तो ऍव्हरेज व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो. ऍव्हरेज. ओके. वाय ऑल्टरनेटिंग करंट कॅन नॉट बी मेजर्ड बाय डीसी एमीटर. ऍव्हरेज व्हॅल्यू ऑफ डीसी 0 असते. ओके. ऍव्हरेज व्हॅल्यू 0 असल्यामुळे इट विल बेसिकली नॉट शो एनी डिफ्लेक्शन. So it cannot measure using DC. Newton's law of cooling. 62 to 50 10 मिनिट. नेक्स्ट 10 मिनिट तो 42 ला जातो. 62 to 50 in 10 minutes. नेक्स्ट 10 मिनिटात 42 ला जातो. What is the surrounding temperature? So let us solve it. फर्स्ट केस मध्ये d थीटा बाय dt किती येईल 12/10. इसके ऍव्हरेज काय येईल 56 मायनस थीटा नॉट. दुसऱ्या केस मध्ये 50 to 42 डिफरन्स किती आहे 8/10. इसके एवरेज किती आहे 46 मायनस थीटा नॉट. एवरेज 46 इन 50 आणि 42 चा करेक्ट. घ्या रेशो 10 10 जाईल 4 2 जा 4 3 जा 3/2 इज इक्वल टू के के जाईल 56 मायनस थीटा नॉट अपॉन 46 मायनस थीटा नॉट. क्रॉस मल्टिप्लाय 56 मायनस थीटा नॉट अपॉन 46 मायनस थीटा नॉट. आणि जर आपण ऑप्शन जरी टाकून बघितलं ना 20 26 30 36 20 टाकला तर तो काय होईल 36 अपॉन 26 विच इज नॉट 3/2. 26 टाकला ना तर 30 अपॉन 20 विच इज 3/2. सो 26 मॅच होते ऑप्शन. बाकीचे मॅच नाही होणार ऑप्शन. किंवा क्रॉस मल्टिप्लाय जरी केलं तरी तुम्हाला 26च मिळणार आहे. आन्सर इज बीटा फॉर क्वेश्चन नंबर 31. Metallic ring is attached with a wall in the room. North pole of magnet is brought near it. North pole जवळ आणला. Then the direction of induced current. North जवळ आणला ना तर वरचा फेस नॉर्थ बिहेव करतो. लक्षात ठेवा. सो अँटी क्लॉकवाईज आन्सर असेल. वरतून नॉर्थ दिसेल. नॉर्थ जवळ आणला की तो नॉर्थ बिहेव करेल. अपोज करेल. सिम्बॉलिक फॉर्म कसला आहे हा गेट आहे ऑर गेट आणि त्याला नॉट लावलाय तर नॉर गेट. क्वेश्चन नंबर 34. प्रिझम of certain angle deviates the red and blue rays by this. Another prism deviates by 10 and 14. The prism are small angled and made up of different material. The dispersive power of the prism are in ratio. Dispersive power चा formula असतो deviation of violet minus deviation of red upon deviation of yellow deviation of yellow. Deviation of violet is 12 minus 8 upon average is 10. पहिल्या प्रिझमची पॉवर. दुसऱ्या प्रिझमची पॉवर कॅल्क्युलेट करू 14 मायनस 10 अपॉन ॲव्हरेज 12. सो 4/12 हे 4/10 अँड रेशो घ्यायचा आहे. रेशो घेतला ना 4 4 कॅन्सल होईल. इट विल बी 12/10 6/5. आन्सर इज थीटा. रेशो इज दिस. लक्षात ठेवा डिस्पर्सिव्ह पॉवर इज डेविएशन ऑफ violet minus deviation of red upon deviation of mean color. Mean is the average. 35. What is the current in arm BD? BD is 0. Answer is A because it is already balanced network. YDSC मध्ये सोर्सची वेव्हलेंथ एवढी आहे 6320. फर्स्ट मॅक्सिमा ऑकर कुठे होईल? फर्स्ट मॅक्सिमा ऑकर कुठे होईल? जिथे फेज डिफरन्स 2π चा असेल किंवा पाथ डिफरन्स 1 लॅम्बडाचा असेल. 1 लॅम्बडाचा पाथ डिफरन्स असेल किंवा फेज डिफरन्स 2π चा असेल. इथे फेज डिफरन्स बद्दल काही बोलतच नाही 2π चा. सो आन्सर इज बीटा. 37. टॉर्क दिलाय, मोमेंट ऑफ इनर्शिया दिलाय, विचारले अँगल किती कव्हर करेल. टॉर्क आणि मोमेंट ऑफ इनर्शिया वरनं आपण अल्फा काढू शकतो 30/2 15 रेडियन पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे 15 मिळाला. आता डिटरमाइन द अँगल कव्हर्ड इन 10 सेकंड्स. 5 kg व्हील, मोमेंट ऑफ इनर्शिया दिलाय, व्हील आहे 5 kg चा, रेडियस मिळेल त्याच्यावर mr² by 2 is moment of inertia is 2.
टू पलीकडे गेला 4 इज इक्वल टू मास 5 kg आहे r स्क्वेअर. सो r स्क्वेअर इज इक्वल टू 4/5. 4/5 म्हणजे 0.2, सॉरी 4/5 इज 0.8, बरोबर. सो 0.8 चा रूट घेतला ना जर काही तर तुम्हाला 0.9 मिळेल. 0.8 चा रूट 0.9 असतो बिकॉज 0.9 चा स्क्वेअर 0.81 असतो. सो रफली 0.9 त्याचा रेडियस आहे. रेडियस 0.9 आहे. आता काय पाहिजे आपल्याला, अँगल कवर्ड इन 10 सेकंड्स. बर, इनिशियली ॲट रेस्ट आहे असं अज्युम करूया. टॉर्क इज अप्लाइड फॉर दिस मेनी सेकंड, 10 सेकंड साठी लावलाय, ठीक आहे. थीटा इज इक्वल टू ओमेगा इनिशियल टी प्लस हाफ अल्फा टी स्क्वेअर. मला गरज वाटत नाही रेडियस काय काढायची होती, उगाच काढलं. थीटा इज इक्वल टू ओमेगा इनिशियल तर 0 आहे, रेस्टला आहे तो. हाफ अल्फा 15 आहे, टी स्क्वेअर इज 10 स्क्वेअर 100. सो 1500/2 इज 750. 750 सिंपल. कशाला काढला रेडियस काय माहिती. अँगल विंगल मला वाटलं काय डिस्प्लेसमेंट वापरायचं होतं का, बट उगाच काढला अँगल. सिंपल क्वेश्चन होता, रेस्टला दिलं नव्हतं कुठे म्हणून कन्फ्युजन होतं. 38 सोर्स प्रोड्युसेस फ्रिक्वेन्सी एवढा 170. ऑब्झर्वर स्टेशनरी अप्रोचिंग अ स्टेशनरी ऑब्झर्वर ॲट एवढा सोर्सची व्हेलॉसिटी दिली. अपॅरेंट चेंज इन द वेवलेंथ ऑफ साऊंड हर्ड बाय द ऑब्झर्वर इज. सी सोर्स प्रोड्युसेस फ्रिक्वेन्सी ऑफ 700. सोर्सची फ्रिक्वेन्सी जी आहे म्हणजे ओरिजिनल फ्रिक्वेन्सी आहे 170. ओरिजिनल काय आपला अपॅरेंट फ्रिक्वेन्सी काढून नंतर अपॅरेंट वेवलेंथ काढू. अपॅरेंट फ्रिक्वेन्सी इज VVO VVS इंटू एन. इथे 340 ओरिजिनल वेलोसिटी, ऑब्झर्वर स्टेशनरी आहे V 340 आणि सोर्स इज अप्रोचिंग म्हणजे -17 इंटू ओरिजिनल इज 170. सो हे काय होईल बघा, NA विल बी 340 अपॉन 340 minus 17 is what? It is 323 into 170. हे का कामाचं आहे, बिकॉज 17च्या टेबलमध्ये येणार तो 1710 जाईल आणि 1719 जाईल. 1719 जाईल. सो अपॅरेंट फ्रिक्वेन्सी किती आहे माहिती का, 340 अपॉन 1.9 येईल. 10 ने डिवाइड करतो अपॅरेंट फ्रिक्वेन्सी. आणि वेवलेंथ काय येईल, apparent wavelength is velocity upon apparent frequency. 340 upon 340 upon 1.9. So apparent wavelength 1.9 मीटर येईल. आधीची वेवलेंथ काय होती, आधीची वेवलेंथ होती ओरिजिनल फ्रिक्वेन्सी डिवाइड करायचं होतं. 340 बाय ओरिजिनल फ्रिक्वेन्सी किती होती 170. सो आधीची वेवलेंथ 2 होती, आधीची वेवलेंथ 1.9 झाली म्हणजे वेवलेंथ चेंज झाली 0.1 नी. आन्सर इज डेल्टा. 38 डेल्टा. Nuclear ruptures into two parts, velocities are given in 2:1 ratio. So ratio of their size. आता रेशो ऑफ देअर मासेस काढून घेऊ ना आपण, बिकॉज रेशो ऑफ वेलॉसिटी बघा, रप्चर झाल्यावरती m1v1 इज इक्वल टू m2v2 कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंट. सो जर वेलॉसिटीचा रेशो v1/v2 2:1 असेल तर m1/m2 1:2 असेल. आणि रेशो ऑफ देअर साईज विचार. आता हे फक्त एक्स्ट्रा नॉलेज असलं पाहिजे की रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मास चा 1/3 पॉवर. सो मासचा रेशो असा आहे ना, तर रेडियसचा रेशो हा 1/2 चा 1/3 पॉवरला प्रोपोर्शनल असेल. सो करेक्ट आन्सर ह्याचं जे येईल दॅट विल बी ए. हा अर्धा क्वेश्चन सिलेबस मधला आहे, हा अर्धा लास्ट पार्ट जो आहे ना हा थोडासा आउट ऑफ स्कोप होता, बट हे नॉलेज असेल तर हा क्वेश्चन सॉल्वेबल होता. न्यूक्लिअर फिजिक्सच्या स्टार्टिंगचाच आहे पार्ट, रेडिओ ऍक्टिव्हिटीच्या आधीचा. द रेशो ऑफ वेपर डेन्सिटी ऑफ hydrogen to oxygen is 1:16. Then the ratio of their velocities. Okay, ratio of their vapor density is 1:16. So what is the uh, ratio of their RMS velocity? RMS velocity is directly proportional to √3 RTY. आणि PV is equal to NR टाकण्याच्या तर तो 3P V by M ला डेन्सिटी टाकू शकतो. इनफॅक्ट हा फॉर्म्युला आपण प्रेशर फॉर्म्युलावर पण डिराईव्ह करू शकतो. ओके, आणि क्लिअरली डेन्सिटीला तो इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. सो RMS1 upon RMS2 इज डेन्सिटी 2 upon डेन्सिटी 1. सो डेन्सिटीचा रेशो 1:16 आहे, रेसिप्रोकल काय येईल
रेसिप्रोकली 16:1 इन्व्हर्स प्रपोर्शन असल्यामुळे, आणि देअरफॉर रेशिओ काढला तर 4:1 आन्सर येणार आहे रूट काढल्यावर. क्वेश्चन नंबर 41, कायनेटिक एनर्जी या इक्वेशनने दिली आहे, मॅक्सिमम पोटेन्शियल एनर्जी काय असणार आहे? मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी के नॉट असणार आहे ना रे, तेवढीच तर मॅक्सिमम पोटेन्शियल एनर्जी असणार. कायनेटिक मॅक्सिमम पोटेन्शियल मॅक्सिमम इक्वल असतात. ज्यावेळेस कायनेटिक मॅक्सिमम असते तेव्हा पोटेन्शियल मिनिमम असते, माहिती आहे आपल्याला. सो मॅक्सिमम कायनेटिकची घ्या तीच मॅक्सिमम पोटेन्शियल असणार आहे. सो के नॉट इज आन्सर. A stone is thrown vertically downward with 2 meter per second from the top of tower 40 meter high. What is the velocity after 1 second? एका सेकंड नंतर कुठलाही स्टोन 2 मीटरने टाकला ना, कितीच्या पण स्पीडने टाका, प्रत्येक सेकंदाला त्याची डाऊनवर्ड वेलॉसिटी 9.8 नी वाढते. प्रत्येक सेकंदाला वाढते. सो एक सेकंड नंतर किती होईल? समजा 10 पकडूयात. एक सेकंड नंतर 12 होईल, 2 सेकंड नंतर 22 होईल, 3 सेकंड नंतर 32 होईल, एक सेकंड नंतर विचारली 2 तर आधीच होती, प्लस 10 12 झाली, 12 म्हणजे 11.8, 9.8 ऍड केलं तर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 43. व्हॉल्यूम ऑफ गॅस ऍट 21 डिग्री, काय 21 डिग्रीला एवढ्या प्रेशरला 1 लिटर व्हॉल्यूम, म्हणजे पी व्ही टी तिन्ही देऊन टाक. ते म्हणतात आता एनटीपी ला जिथे आपल्याला पी माहिती असतो, टी माहिती असतो, व्ही माहित नसतो, तिथे डेन्सिटी दिली म्हणजे विचारले मास काय. ठीक आहे, पी व्ही बाय टी, पी वन व्ही वन बाय टी वन इज पी टू व्ही टू बाय टी टू. सिंपल. प्रेशर वन किती आहे? 768. व्हॉल्यूम वन किती आहे? 1 लिटर. टेम्परेचर वन किती आहे? 294 इज इक्वल टू दुसरीकडचं प्रेशर किती आहे? 760. व्हॉल्यूम किती आहे माहित नाही, व्हॉल्यूमला मास अपॉन डेन्सिटी टाकू शकतो ना, मास अपॉन डेन्सिटी टाकतो. चला, मास अपॉन डेन्सिटी टाकतो. डेन्सिटी 1.2 आहे आणि टेम्परेचर किती आहे? 273. हे करा सॉल्व. इफ यू सॉल्व दिस यू विल गेट आन्सर इन ग्रॅम्स. मास मिळून जाईल. व्हॉल्यूमला फक्त मी मास अपॉन डेन्सिटी टाकलंय. सॉल्व दिस प्रॉपरली यू विल गेट द आन्सर. ओके, त्याला सॉल्व करायची गरज आहे. त्याला प्रॉपरली सॉल्व करणं इज नॉट दॅट इझी, बट हा अप्रॉक्सिमेटली करू शकतो. ठीक, हे वरती जाईल, खाली जाईल. 1.2 इंटू 273 करा पहिले. 270 इंटू 1.2 करू. 12 7 जा 84, 12 2 जा 300, 322, 324 होईल. 320, 324. ठीक आहे, 324 होईल. ठीक आहे, 324 वरती जाईल, खाली 760 जाईल, 760 खाली जाईल आणि सॉल्व करायचं. हे 760 ऑलमोस्ट कॅन्सल करायला आणि हे 300 300 ऑलमोस्ट 1 पॉईंट समथिंग देईल. 1 पॉईंट मध्ये आन्सर येणार. एच आन्सर आहे. आन्सर इज ए. 44. Wavelength of light 4000 angstrom unit. How many waves will be there in 1 mm? एक 4 इंटू 10⁻⁻7 मीटर मध्ये एक वेव्ह बसते. 1 मिलीमीटर मध्ये म्हणजे 1 इंटू 10⁻³ मीटर मध्ये किती वेव्स बसतील? क्रॉस मल्टिप्लाय. 1 इंटू 10⁻³ अपॉन 4 इंटू 10⁻7. -7 वरती गेला तो 10⁻+7 होईल. -3 प्लस 7 इज +4. 10,000 अपॉन 4 इज 2,500. 2500 वेव्स म्हणजे 2.25 इंटू 10⁻⁴ वेव्स. आन्सर इज बीटा. 44 चं बीटा. 45. Beats are produced with the help of two sound waves, 3 आणि 5 amplitude से. मॅक्सिमम इंटेन्सिटी टू मिनिमम इंटेन्सिटी काय असेल? मॅक्सिमम इंटेन्सिटी जेव्हा त्यांचा अँप्लिट्यूड ऍड होईल म्हणजे 8² आणि मिनिमम इंटेन्सिटी जेव्हा सबट्रॅक्ट होईल म्हणजे 2². म्हणजे 8² इज 64, 2² इज 4, आन्सर इज 16:1. सिंपल. मॅक्सिमम टू मिनिमम तर खूप सॉल्व करतो आपण असे. यंग्स एक्सपेरिमेंट मध्ये एअर मध्ये परफॉर्म केला अँड देन पाण्यामध्ये परफॉर्म केला, तर what will happen to fringe width? X will reduce, will decrease. C. Question number 47. A circular coil of radius 5 centimeters turns 500. What is the value of self inductance? Self induction हा कॉन्स्टंट असतो या रिलेशनचा आणि phi is equal to Li असतो आणि phi असतो B into A. So magnetic field because of a circular coil चा फॉर्म्युला आपल्याला वापरावा लागेल. म्यू नॉट एन आय अपॉन, ओके, हा फ्लक्स असतो ना जो, इफ देर आर एन टर्न्स, कॉइलला जर काही एन टर्न्स असतील ना, इफ देर आर एन टर्न्स टू द कॉइल इट विल बिकम एन एन फाय. हा तर पर टर्नचा फॉर्म्युला ना, एन टर्नसाठी विल बी एन टाइम्स फाय आणि एन टाइम्स मॅग्नेटिक फील्ड बी इंटू ए इज इक्वल टू एल आय. मॅग्नेटिक फील्ड जी बी आहे ना तिचा फॉर्म्युला असतो म्यू नॉट एन आय अपॉन 2 आर.
इंटू एन आहेच बाहेर एक इंटू एरिया इज पाय आर स्क्वेअर इज इक्वल टू एल आय आय तर कॅन्सल होऊन जाईल करंट रेडियस पण कॅन्सल होऊन जाईल सो फॉर्म्युला मध्ये म्यू नॉट एन स्क्वेअर पाय आर अपॉन 2 इज द व्हॅल्यू ऑफ एल व्हॅल्यूज टाकायचे फक्त काय बनला फॉर्म्युला इथे लिहूया म्यू नॉट एन स्क्वेअर पाय आर बाय 2 इरेज करूया mu naught n square pi r by 2 substitute the values get the answer let us put mu naught ची value 4 pi into 10 raised to minus 7 n square will be 25 into 10 raised to 4 because 500 चा square केला मी pi r ची value 5 into 10 raised to minus 2 upon 2 2 2 जा ठीक आहे आता पुढे सॉल्व करायचं 10 raised to minus 7 plus 4 किती होतं 10 raised to minus 3 2 into 5 is 10 10 आणि 10 raised to minus 2 10 raised to minus 1 okay pi into pi is pi square which is 10 10 will cancel with 10 raised to minus 1 so फक्त 25 राहिला into 10 raised to minus 3 राहिला minus 3 Henry minus 3 Henry is milli Henry so 25 milli Henry answer is delta 47th 48 particle is executing SHM displacement is given हे म्हणजे particle is starting from extreme t इक्वल टू 0 ला कुठे आहे तो एक्स्ट्रीमला आहे तुम्हाला विचारलंय की दोन ग्राफ दिलेत पोटेन्शियल एनर्जी विथ रिस्पेक्ट टू टाइम विथ रिस्पेक्ट टू पोझिशन तो कोणता ग्राफ करेक्ट आता विचार करा ना t इक्वल टू 0 तो एक्स्ट्रीमला आहे एक्स्ट्रीमला पोटेन्शियल मॅक्सिमम असते सो असा कोणता ग्राफ आहे पोटेन्शियल टाइम मधला की जो एक्स्ट्रीमला t इक्वल टू 0 ला एक्स्ट्रीम दाखवतोय t इक्वल टू 0 ला 1 वाला एक्स्ट्रीम दाखवतोय सो 1 वाला ग्राफ पोटेन्शियल असला पाहिजे 2 वाला नसला पाहिजे सो 1 वाला असला पाहिजे 1 वाला असला पाहिजे आता दुसऱ्या ग्राफ मध्ये बघा डिस्प्लेसमेंट जेव्हा मिनिमम एक्स इज इक्वल टू 0 ला पोटेन्शियल तर 0 असते कायनेटिक मॅक्सिमम असते सो पोटेन्शियल हा खालचा वाला ग्राफ पाहिजे सो खालचा वाला ग्राफ कोणता आहे थर्ड वाला ग्राफ आहे सो 13 आन्सर आहे 13 49 capacitors 4 and 6 are connected in series 4 6 across 50 volt 500 volt what is the potential difference across 4 ज्याचा वरचा पोटेन्शियल काढायचा ना त्याचा कॅपॅसिटन्स घ्यायचा डिवाइड बाय सॉरी रेझिस्टन्स नाही कॅपॅसिटन्स मध्ये उलट असतं ज्याचा वरचा कॅपॅसिटन्स काढायचा आणि त्याच्या पलीकडचा कॅपॅसिटन्स घ्यायचा अपॉन टोटल इनटू टोटल दिस विल गिव्ह यू 10 56 300 300 volt is the answer कॅपॅसिटन्स मध्ये असा डिव्हिजन होतं कॅपॅसिटन्स मध्ये व्होल्टेज डिव्हिजन असं होतं V1 काढायचं असेल ना तर C2 upon C1 plus C2 into total voltage. This is how it divides. Next, the last question. The force 10 Newton acts on 20 kg for 10 seconds. The change in momentum is F into T. जेवढा impulse act होतो 10 into 10 100. Answer is 100 kg meter per second is the change in momentum.